नमस्कार, मी शेख आहे. माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 8 मधील काँग्रेसचे इच्छुक उमेदवार फिरोज खान यांचा मतदाराकडून भव्य सत्कार करण्यात आला. आता बातमीपत्र विस्ताराने. प्रभाग क्रमांक 8 चे इच्छुक उमेदवार फिरोज खान यांचा 15 ऑगस्ट रोजी सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे फिरोज खान हे प्रभाग क्रमांक 8 चे सध्याही नगरसेवक आहेत. आतापर्यंत त्यांनी आपल्या प्रभागात रस्ते, नाले, पाणी आदी सर्व सुविधा नागरिकांना व तेथील उमेदवारांना पुरविल्या असून राजकीय तसेच सामाजिक कार्यात देखील त्यांचा विशेष सहभाग असतो. यामुळे आम्ही त्यांना पुन्हा निश्चितच निवडून देऊ असे स्थानिक मतदारांकडून व्यक्त केले जात आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार भीमसेन सोनाळे, नागनाथ गड्डम यांसह शेख खाजा, शेख महबूब, शेख मलिक, सुलतानभाई राशनवाले, शेख नदीम, शेख नईम तसेच पत्रकार आजम बेग आदींची उपस्थिती होती. जो सोना था पहले जो सोना वार्ड क्रमांक था उससे मेरे को न्यायवादी के लोगों ने जो चुन के जो भी प्रश्न का काम है मैंने किया. अभी जो बचाए काम थे यहाँ पे ड्रेनेज लाइन का, पानी पाइप लाइन का कई दिनों से उसका काम अल्हम्दुलिल्लाह होने में है. कनेक्शन 2-3 दिन में हो जाएगा. पानी का मसला भी खत्म होगा, ड्रेनेज लाइन का भी मसला खत्म होगा. आगे के और भी जो प्रश्न है अभी हम कांग्रेस ज्वाइन किए. कांग्रेस का जो भी पैनल देंगे यहाँ से 4 का वो स्ट्रांग रहेगा. दादी लीड से चुन के लेंगे. न्यायवादी के सब लोग मुस्लिम लोग कांग्रेस पार्टी के साथ है. अमर राजूरकर ने निधि दिए, डीपी साहब ने निधि दिए और अभी खादार की निधि थी. मुख्य काम कौन सा करे आपने? आपने हमने मस्जिद रोड करे डीपी साहब अमर की निधि में. ये पानी पाइप लाइन लिए कितने काम करे आप? किसका? ये 8 लाख का है, वो 7 लाख का है. पहले जैसा ठाणे की जो रोड है सामने मस्जिद वहाँ की नाली आधी रोड हुई थी, फिर पूरी रोड हुई. नाली का काम दूसरे रोड से करे, फिर मस्जिद रोड से करे. रोड ये कब्रस्तान की रोड की है. किसकी निधि में से काम कर? ये मनपा की निधि थी. पहले मस्जिद जो रोड हुआ वो अमर के निधि में से लेकर करे कांग्रेस ज्वाइन करने के बाद. अपन और भी डीपी साहब का, डीपी साहब ने जो दिए ये 22 नंबर गली में जो गट्टू की गली रैली है, जो हम पत्रकार बोल गया था उसको वो निधि दे के वो रोड डीपी साहब ने किया. पुल का मसला जो था पहले कंप्लीट हो वाला था दूसरे के हाथ पे. हम आने के बाद 200 घर ट्रांसफर करके लिए थे, उसमें से 50 घर कम हो गए. 150 घर हमने ट्रांसफर करके दूसरे एरिया के न्यायवादी में जो घर नए होने के थे 150 घर अल्हम्दुलिल्लाह बनाए. और 150 घर कैसे बनाए अल्हम्दुलिल्लाह पूरे नांदेड़ शहर में जागरूकता हुई न्यायवादी से. 2 महीने 2.5 महीने 3 महीने में लोग घर के अंदर गए, लाल ईंट के अंदर घर हुआ. हर कोई जाके बोला महापुर को, तमाम को, सूरज गए कौर को कि भाई न्यायवादी में 3 महीने में 2 महीने में घर कैसा हो रहा. उसके लिए जो औरंगछाप की टाइकी, औरंगछाप की टाइकी का पानी रखते हुए अल्हम्दुलिल्लाह अभी जो नई डाले वो गोकुल नगर पानी से कनेक्शन ले रहे हैं. हम दोनों का पानी टकरा होगा, दोनों की लाइन अलग अलग रहेंगी. अल्हम्दुलिल्लाह हर घर पे पानी पहुँचेगा. प्रभाग क्रमांक जो 8 आहे हा इथं म्हणजे आता सध्या तो पॅनल 4 आहे आणि या पॅनल मध्ये आम्ही जे काँग्रेसकडे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये आमचे फिरोजभाई आहेत, नागनाथ गड्डम आहेत आणि एसए मध्ये मी स्वतः दुष्यंत सोनाळे म्हणून आहे. अर्ज करणारे खूप आहेत पण अशोकराजी चव्हाण साहेबांचा कल ज्याच्यासोबत असेल तर त्याच उमेदवार त्याच सोबत आम्ही शेवटपर्यंत राहू. फिरोजभाई असतील, नागनाथ गड्डम असेल, मी असेल, आम्ही हा अशोकरावजी चव्हाण साहेबांना मानणारे आहोत. आम्ही डीपी सावंत साहेबांना मानणारे आहोत. त्यामुळे आम्ही पक्षाशी बांधिलकी आहे. चांगला विचारला. मला एवढं सांगायचं की फिरोजभाई हा लहानपणापासून मी फिरोजभाईला अतिशय जवळून बघितलेला आहे. फिरोजभाई हा सच्चा चांगला एक कार्यकर्ता आहे आणि जो माणूस काम करतो त्याला कुठल्या पक्षाची गरज नसते. म्हणून MIM मध्ये जो निवडून आले आहेत, MIM च्या लाटेमध्ये तो निवडून आलेला माणूस नाही. फिरोजभाई हे स्वतःच्या कर्तृत्वावर न्यायवादी भागामध्ये कामाची जाण त्या माणसाला आहे आणि कामाची पावती म्हणून या माणसांनी आलेला आहे. फक्त नावाला MIM होतं पण अशोकरावजी चव्हाण साहेबांवर त्यांची निष्ठा आहे आणि अशोकरावजी शंकररावजी चव्हाण साहेबांना मानणारा तो माणूस आहे. आणि म्हणूनच त्यांनी शेवटी म्हणजे MIM सोडून अशोकरावजी चव्हाण साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आणि शेवटपर्यंत अशोकरावजी चव्हाण साहेबांना मानणारा, अमिताभांना मानणारा माणूस कार्यकर्ता आहे. मला एवढं सांगायचं आणि म्हणूनच कुठेतरी यांच्यामध्ये अशोक चव्हाण साहेबांबद्दल ही निष्ठा मला खूप दिसली म्हणून मी स्वतः त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि म्हणून मी फिरोजभाई
आणि नागनाथ गड्डम आम्ही विजय वनकर आम्ही हे सगळे मिळून पक्षाचं काम करतो. आणि दलित मुस्लिम जे पण आहे म्हणजे या भागामध्ये काही प्रश्न दलित मुस्लिमांचा जो विषय झाला होता तोही विषय आम्ही आता लवकरात लवकर आम्ही फिरोज भाई साहेब करू. हमारे इस वार्ड से न्यायवादी की प्रभाव से हमारे फिरोज भाई एक भावी उम्मीदवार है जो कांग्रेस के इच्छुक है और हम इनका ही साथ देंगे हमेशा फिरोज भाई के साथ. फिरोज भाई ने अभी तक हमारा कोई भी काम रहो पुलिस थाने से रहें दो दवाखाने का रहें दो या कोई मसला रहें दो कोई गरीब का उसका सब फिरोज भाई साथ देते हमारे. कभी भी हम उनको रात में बुलाओ दिन में बुलाओ आते कभी. आठ नंबर वार्ड में फिरोज भाई ने जो काम किए शिवाजी नगर के वार्ड में वो उसमें बहुत से एम आई एम पार्टी के काम किए और उसके बाद जो कांग्रेस जोड़े उससे जास्ती काम किए. और फिरोज भाई कार्यकर्ता पहले एम आई एम के थे बाद में कांग्रेस जॉइन हुए. आता वेळ झाली ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.